50 वर्ष लागू शकते. दादा म्हणल्यावर तिथं काय बघायचं मराठ्यांचं कल्याण व्हायला. आणि आम्ही ते आरक्षण मागितलंच नाही. आमच्या 54 लाख नोंदी सापडल्या. महाराष्ट्रातला मराठा आणि कुणबी एकच आहे, हे आता सिद्ध झालं आहे. महाजन साहेबांनी सांगितलं होतं, आम्ही 4 दिवस वेळ दिला. त्यावेळेस ते म्हणले 4 दिवसात कायदा पारित होणार नाही. तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर त्याला आधार लागत, पुरावे लागतात. 54 लाख पुरावे मिळालेत. मराठा आणि कुणबी एक असलेल्याचा आधार घ्यायचा आणि कायदा पारित करायचा 2 घंट्यात होऊ शकतो, करायचा असला तर. नसेल करायचं तर मुंबईत मराठे येणार आणि आरक्षण घेऊन वापस येणार. मराठे आता घरी थांबणार नाहीत. ते सुप्रीम कोर्टाच्या आरक्षणाविषयी चंद्रकांत दादा बोलले असतील. ते आरक्षणाची मागणीच मराठ्यांची नाही, कारण ते टिकल का नाही टिकल हा संभ्रम आहे. कारण इंद्र साहनी जजमेंट सांगतं की 50% वर गेल्याच्यानंतर टिकणार नाही. आम्ही ती मागणी केलीच नाही. 50% आतमध्ये ओबीसी आरक्षणात मराठा आहे. आम्ही इथं असताना आमची जमीन बीडमध्ये आहे उदाहरणार्थ, आम्हाला 200 किलोमीटर कशाला देत आहे? आम्ही इथं आम्हाला इथंच पाहिजे, ते आम्ही घेतोय का नाही विचारनंतर बघा.